चंद्रकला जगन्नाथ गाडी मला तिसरी बाटली भाजीवाली मला 12 रुपया फरक पडला त्याच्यावर. ऐका ना, तुम्हाला काय त्रास होत होता? मला खोकला येत होता, अशक्तपणा आलता आणि शुगर कमी होत होती. आता कंट्रोल मध्ये आहे माझ्या. किती दिवसापासून तुम्ही हे घेताय संजीवनी ज्यूस? आता माझी 2 बाटल्या संपल्या हा. आणि तिसरी बी निघली झाली. तर तुम्हाला खोकला यायचा खूप त्रास होता? लय त्रास होता. 2 वर्ष खोकत होते. बरं, 2 वर्ष तुम्ही खोकत होत्या, लय पैसे घातले. लय पैसे घातले, परंतु संजीवनी ज्यूसने तुम्हाला पूर्ण 100% रिझल्ट आला. 100. अजून कशावर तुम्हाला फरक पडला? तर तरी आली शरीराला. हा, म्हणजे तुम्हाला थकवा जाणवत होता, थकवा. विकनेस जाणवत हा, होता, हा. आता तुम्हाला त्याच्यात पण खूप फायदा. नाही, मला असं चालायला दम लागायचा. अच्छा, म्हणजे चालताना दम लागायचा, त्याला पण तुम्हाला फायदा झाला. म्हणजे हे संजीवनी ज्यूस वापरायला पाहिजे का लोकांनी? हा, वापरायला पाहिजे. चांगले चांगलं. शुगरला पण फायदा झाला तुम्हाला? शुगरचा फायदा झाला आणि जेवण पण भरपूर जातं. हा, म्हणजे तुमची पचनक्रिया पण चांगली सुधारली हा. आणि तुम्हाला जेवण पण चांगलं जायला हा. लागलं. घ्यावा बिंदास घ्यावा, कोणी दवाखान्यातले पैसे जातात. ना विचार करता घ्यावा कोणी बी. Richway Solutions, a journey towards happiness.